रेल्वेकडून तिकीट बुकिंगची मर्यादा निश्चित करण्यात आली आहे। तिकीट कन्फर्म होण्याची क्षमता आता त्यामुळे वाढणार आहे। वेटिंगच्या लांबलचक यादीला आता ब्रेक लागणार आहे। रेल्वेच्या तिकीट बुकिंगची मर्यादा निश्चित केली जाणार आहे। एकूण तिकिटांच्या केवळ 25% तिकिटांनाच वेटिंगसाठी ठेवलं जाणार आहे। त्यामुळे आता तिकीट कन्फर्म होणार की नाही, प्रवास करायचा की नाही या अनिश्चिततेतून प्रवाशांची सुटका होणार आहे। तिकिटांना मर्यादित वेटिंग दिल्यानं तिकीट कन्फर्म होण्याची शक्यता अधिक असणार आहे। रेल्वेच्या नव्या नियमानुसार एसी फर्स्ट क्लास, सेकंड आणि थर्ड, स्लीपर आणि चेअर कार अशा प्रत्येक श्रेणीमध्ये एकूण सीटच्या कमाल 25% हिस्सा वेटिंग तिकिटाच्या स्वरूपामध्ये बुक केला जाणार आहे। म्हणजेच एखाद्या ट्रेनमध्ये जर 800 सीट असतील तर केवळ 200 तिकीटच वेटिंगमध्ये जातील आणि त्यानंतर त्या क्लासची तिकीट बुक होणार नाहीये।